झारखंड राज्यातील सम्यक शिखरजी या जैन धार्मिक क्षेत्रास पर्यटन स्थळ करण्याबाबत घेतलेल्या निर्णयामुळे तेथे देश परदेशातील मांसाहारी धर्माला न मानणारे लोक येतील, तेथे रिसॉर्ट व हॉटेल उभे राहतील, त्यामुळे विध्वंसक प्रवृत्ती फोफावतील व त्या ठिकाणचे पावित्र्य ऊर्जा संपेल। त्यामुळे झारखंड सरकारने देशातील तमाम जैन समाजाच्या भावनांचा विचार करून या ठिकाणाला दिलेल्या पर्यटन क्षेत्राचा दर्जा रद्द करून ते धार्मिक क्षेत्रच ठेवावे, असे प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर राळेभात यांनी केले। झारखंड राज्यातील जैन धर्मीयांचे तीर्थक्षेत्र असलेल्या सम्यक शिखरजी यास पर्यटन स्थळ म्हणून घोषित करण्याच्या निर्णयाच्या निषेधार्थ काल दिनांक 21 डिसेंबर रोजी सकल जैन समाज जामखेडच्या वतीने जामखेड शहरात बंद पाळण्यात आला। यावेळी शहरातील जैन स्थानकातून तहसील कार्यालयापर्यंत मूक मोर्चा काढल्यानंतर तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले। यावेळी मोर्चाला मार्गदर्शन करताना प्राध्यापक मधुकर राळेभात म्हणाले की तीर्थक्षेत्र सम्यक शिखरजी झारखंड राज्यामध्ये हे तीर्थक्षेत्र आहे। या तीर्थक्षेत्राला तत्कालीन झारखंड सरकारने पर्यटन स्थळ म्हणून घोषित केलेलं आहे। खरं तर पर्यटन स्थळ म्हणलं की त्या देशातील विदेशातील लोक येण्याचं ठिकाण ते होतं आणि देशातील विदेशातील वेगवेगळे धर्मीय जातीय पंथीय लोक एकत्र आले की त्या ठिकाणचं पावित्र्य हे राहत नाही। आणि जर आपलं एखादं ऊर्जा स्थान असेल, आपलं एखादं प्रेरणा स्तोत्र असेल तर अशा ठिकाणी कुठल्याही प्रकारची विध्वंसक प्रवृत्ती आली नाही पाहिजे। विध्वंसक प्रवृत्ती या हेतूने म्हणलो की जर पर्यटन स्थळ केलं तर भारताबाहेरील अनेक लोक की जे मांसाहारी आहेत, भारतातील अनेक लोक जे धर्माला मानत नाहीत अशी लोक त्या ठिकाणी येत असतात। त्या ठिकाणी पर्यटन झालं की वेगवेगळे रिसॉर्ट होतात, वेगवेगळे हॉटेल होतात आणि त्या भूमीचं पावित्र्य नाहीसे केलं जातं। ही भूमी अशी आहे की ज्या भूमीत गेल्यानंतर प्रत्येक माणसाला तिथं ऊर्जा मिळाल्यासारखी होती आणि त्याचं पावित्र्य नष्ट झालं तर तिथली ऊर्जा संपून जातात। म्हणून हे एक पावित्र्याचं ठिकाण आहे जेथे परमेश्वराचा वास आहे, जेथे भगवंताचा वास आहे, अशा ठिकाणी पर्यटन स्थळ करू नये। सरकारने त्यांना पैसे कमवण्याच्या अनेक गोष्टी आहेत, अनेक बाबी आहेत, अनेक जागा आहेत। प्रत्येक ठिकाणी व्यापार व्यवसाय किंवा पैसा कमवणं हा उद्देश डोळ्यासमोर नसला पाहिजे। तुमच्या डोळ्यासमोर या देशाची संस्कृती, या देशाचे संस्कार, या देशातले ऊर्जा स्रोत हे डोळ्यासमोर असले पाहिजे की ज्याच्यामुळं हा देश टिकलेला आहे, ज्याच्यामुळं हा समाज टिकलेला आहे, ज्याच्यामुळं सामाजिक परंपरा टिकलेल्या आहेत, ज्याच्यामुळं माणसं ही माणसासारखी राहतात। अशा स्रोताला जर आपण खंडित केलं तर माणसं माणसासारखी राहणार नाहीत, समाजातील विद्रोही प्रवृत्ती वाढत जाईल। आणि म्हणून हे ठिकाण हे धर्मक्षेत्र आहे की ज्या क्षेत्राला फक्त धार्मिक लोक येतील, ज्या क्षेत्राला तिथं मानणारी लोक येतील की ज्यांना तिथली पॉझिटिव्ह ऊर्जा घ्यायची अशीच माणसं त्या ठिकाणी येतील। म्हणून ते धार्मिक क्षेत्र राहिलं पाहिजे, तीर्थक्षेत्र राहिलं पाहिजे, त्या ठिकाणी पर्यटन हा झालं नाही पाहिजे। झारखंड सरकारचा निषेध करत आहे। श्री वर्धमान श्वेतांबरी स्थानकवासी सकल जैन श्रावक संघ जामखेड आपणास कळवित आहे। आपण ताबडतोब सरकारपर्यंत आमच्या भावना कळवाव्यात ही नम्र विनंती। आपला सकल जैन समाज जामखेड। सम्यक शिखरजी या पावनभूमीमध्ये हे एक जैन तीर्थाचं धाम आहे आणि या धामवर असे पर्यटन स्थळ म्हणून घोषित करणे हे सदर चुकीचं आहे। तर याकरिता झारखंड सरकारचा निषेध व तहसीलदार साहेबांना विनंती करतो की आपण वरिष्ठांना कळवून सदर घेतलेला निर्णय हा माघारी घ्यावा, रद्द करावा, ही आम्ही सर्व जामखेड सकल जैन समाजातर्फे तहसीलदार साहेबांना विनंती करत आहे। शहर कडकडीत बंद करण्यात आलेलं आहे। जैन समाजाचं काशी थोडक्यात मेन तीर्थस्थान जे आहे झारखंडमध्ये, त्या ठिकाणी केंद्र शासनाने मुळात लक्षात घ्या, केंद्र सरकारने त्या ठिकाणी पर्यटन म्हणून त्यांना घोषित केलेलं आहे। पर्यटनचा अर्थ मुळात तिथं दारू पिणं, धांगडधिंगा करणं, हॉटेल टाकणं, म्हणजे विचित्र प्रकार पर्यटन हा शब्द त्यांना शोभतो। हे आमचे शक्तिस्थान आहेत, हे आमचे श्रद्धास्थान आहेत।
की ताबडतोब त्यांनी निर्णय मागे घ्यावा या वतीने आज जैन समाजाच्या वतीने समस्त शिवप्रेमीच्या वतीने या ठिकाणी जामखेड बंद केले। जैन समाजाला सर्व शिवप्रेमी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने जाहीर पाठिंबा देण्यात येत आहे। पूर्ण जैन समाजाचे झारखंडमध्ये पवित्र स्थान आहे सम्मेद शिखरजी, त्याला पर्यटन क्षेत्र म्हणून सरकारने घोषित केलेलं आहे, तर ते रद्द करावं आणि जैन धर्मीयांचं हे पवित्र स्थळ जे आहे ते तसंच पवित्र स्थळ राहावं अशी मागणी या ठिकाणी केलेली आहे आणि त्याचा निषेध म्हणून आज या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे। निवेदनकर्त्यांच्या मागणीचा सहानुभूतीपूर्वक विचार करून ही मागणी जी आहे माननीय जिल्हाधिकारी यांच्या मार्फत शासनाला पोहोचून आणि त्या मार्फत